कसं आहे माहिती आहे का, सतत सतत काम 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 आणि आपण जेव्हा लगातार कंटिन्यू अशा पद्धतीनं काम काम करत राहतो आणि जेव्हा अचानक आपल्याला 2-4 दिवसाच्या सुट्ट्या येतात तेव्हा मात्र आपण विचार करतो की या सुट्ट्यामध्ये नक्कीच आपण कुठंतरी लांब फिरायला जाऊ। पण फिरायला जर जायचं म्हणलं तर मग मात्र नेमकं कुठं फिरायला जावा, कोणत्या ठिकाणी जावा आणि ज्या ठिकाणी आपण फिरायला जातो त्या ठिकाणी नेमकं काय काय आहे याची जर आपल्याला सविस्तर माहिती असली तर मग मात्र आपण त्या ठिकाणी जातो। आता कसं आहे, सुट्ट्यामध्ये आपण फिरायला कुठं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत। जर तुमचा तरुणांचा ग्रुप असेल तर तुम्ही कुठं जायला पाहिजे, जर तुमचा पुरुषांचा ग्रुप असेल तुम्हाला फॅमिलीसोबत जायचं आहे तर मग मात्र तुम्ही कुठं जाऊ शकता याच्यावर सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे। पण आपण आज पाहणार आहोत की तुम्हाला जर तुमच्या फॅमिलीला कुटुंबाला घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला एकदम निसर्गरम्य वातावरण पाहिजे, समुद्र बीचसुद्धा पाहिजे आणि सगळं तिथं राहणं खाणं हे एकदम स्वस्तात मस्त झालं पाहिजे आणि फुल ऑन एन्जॉय फॅमिलीसोबत करता आलं पाहिजे। तिथं सगळी शांतता पाहिजे, निसर्गरम्य वातावरण पाहिजे आणि ते ठिकाण म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच आहे आणि ते म्हणजे अलिबागचं ठिकाण। याच अलिबागमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात, हॉटेल्स किती रुपयाला मिळतात, तिथं जेवण कसं आहे, अलिबागला नेमकं जायचं कसं हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत। पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका। आता कसं आहे माहिती आहे का, आपण फिरायला जायचं म्हणलं आणि आपण 1-2 मित्राला सांगितलं की इथं फिरायला जायचं आहे, तिथं फिरायला जायचं आहे, तर आपले मित्र आपल्या जवळचे लोक आपण एक म्हणलं की ते दुसरंच नाव सांगतात आणि आपण दुसरं नाव सांगितलं की ते तिसरंच म्हणतात। कारण की त्या ठिकाणी आपण जाणार आहेत ज्या ठिकाणचं आपला सगळ्या काही गोष्टी माहीत असायला पाहिजे किंवा माहीत नसतात, म्हणून आपण अनोळखी ठिकाणी जाणं टाळत असतो कारण की त्या ठिकाणच्या सविस्तर गोष्टी आपल्याला माहीत नसतात। पण जे लोक आपले व्हिडिओ पाहतात आपण त्यांना प्रत्येक ठिकाणाबद्दल एकदम सविस्तर माहिती देत असतो, म्हणूनच बरेच लोक आपले व्हिडिओ लाईक शेअर आणि त्याच्यामध्ये कमेंटसुद्धा करत असतात। आज आपण पाहणार आहोत अलिबाग हे ठिकाण। या अलिबाग ठिकाणी नेमकं जायचं कसं आणि जाण्याचे किती पर्याय आहेत। तर अलिबागला जाण्यासाठी तुम्हाला 3 पर्याय उपलब्ध आहेत। पहिला पर्याय म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी अगदी एस-टी महामंडळाने जाऊ शकता, म्हणजे सरकारी बसनं जाऊ शकता, गाडी घेऊन सुद्धा जाऊ शकता। मुंबईवरून 95 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे अलिबागचं आणि तिथं बससुद्धा जातात। जर तुम्हाला पुण्याहून जायचं आहे तर पुण्याहून 170 किलोमीटरच्या अंतरावर अलिबाग आहे, आपण त्या मार्गेसुद्धा जाऊ शकतं। आपण ट्रेननं सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो आणि जर तुम्हाला बोटनं जायचं आहे, जहाजानं जायचं आहे तरीसुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो। पण आज जास्तीत जास्त लोक हे बोटनं जाण्याचा प्रयत्न करतात, बोटनं जाण्याचं ठरवतात। मग बोटनं जायचं आहे, जहाजानं जायचं आहे तर मग तुम्हाला मुंबईचं जे गेटवे ऑफ इंडिया आहे त्या गेटवे ऑफ इंडियापासून तुम्हाला विविध बोट अलिबागला जाण्यासाठी मिळतील आणि सकाळी 6:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत या सगळ्या बोट जाण्या येण्यासाठी उपलब्ध असतात। मग मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियापासून अलिबागला जाण्यासाठी तुम्हाला मांडवाच्या बीचवर ते सोडतात आणि मांडवाला सोडल्यानंतर तिथून त्यांची बस तुम्हाला डायरेक्ट थेट अलिबागच्या बसस्टँडपर्यंत नेऊन सोडते। मग अलिबागला गेल्यानंतर तिथं तुम्ही एकदम निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकता। तिथं नारळाचे झाडं मोठ्या प्रमाणात आहेत, मस्तपैकी असा समुद्र किनारा आहे आणि या समुद्र किनाऱ्यासह विविध गोष्टी त्या ठिकाणी आहेत त्या आपण एकदम एन्जॉय करू शकतो। आता अलिबागमध्ये समजा तुम्ही मुक्कामी राहता तर अलिबागसारख्या ठिकाणी तुम्हाला 1000 रुपयापासून ते 3000 रुपयापर्यंत चांगली लॉजिंग, चांगली रूम तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते आणि तिथं खाणंसुद्धा तुम्हाला एकदम मजेदार, एकदम मस्त अशा पद्धतीचं मिळू शकतं। म्हणजे तिथं खाण्यामध्ये डाळ भात रोटी चपाती या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतात। तिथं तुम्हाला चिकन मटन मस्त मच्छी केलेले फ्राय, मच्छी फ्राय असे विविध आयटम तुम्हाला तिथं नॉनव्हेजचे सुद्धा खायला मिळतात। मग आता हॉटेल आपल्याला 1000 ते 3000 रुपयापर्यंत मिळते, जेवणसुद्धा 100, 200, 300 रुपयामध्ये अगदी फुल जेवण होतं आणि समुद्रकिनारा बीचसुद्धा
तिथं जवळच आहे, तुम्ही त्याचासुद्धा एन्जॉय तिथं करू शकता. मग बीचवर गेल्यानंतर तिथं घोडागाडीसुद्धा आहे, तुम्ही त्या घोडागाडीचा म्हणजे टांग्याचासुद्धा आनंद घेऊ शकता. त्या ज्या बाईक आहेत त्या बाईकवर सुद्धा फिरू शकता. तिथं बोटिंगसुद्धा आहे, त्या बोटिंगचासुद्धा आनंद तुम्ही अलिबागमध्ये जाऊन घेऊ शकता. आता अलिबागमध्ये गेलाय तर मग तुम्हाला तिथून काही अंतरावर कुलाबा किल्लासुद्धा आहे, तुम्हाला कुलाबा किल्लासुद्धा तिथं जाऊन पाहता येईल. आता कुलाबा किल्ला पाहण्यासाठी बरेच लोक त्या ठिकाणी जात असतात. मग कुलाबा किल्लासुद्धा पाहता येतो आणि कुलाबा किल्ला पाहिला की मग तुम्हाला त्या ठिकाणी अजून एक किल्ला आहे, ते म्हणजे रेवदंडाचा किल्ला. आता जो रेवदंडा किल्ला आहे तो अलिबागपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर दूर आहे आणि तो पोर्तुगाजांनी बांधलेला किल्ला होता. आणि त्याची अवस्था आज अलिबागमध्ये कशा पद्धतीने झाली आहे, त्या ठिकाणी विविध जे प्री वेडिंगचं शूट आहे, प्री वेडिंग शूट तिथं मोठ्या प्रमाणात लोक जाऊन करत असतात आणि त्या ठिकाणसुद्धा खूप पाहण्यासारखं आहे. एकदम समुद्राच्या कडेला किनाऱ्यावर लागून असल्यामुळं त्याचं सौंदर्य अजूनच वाढलेलं आहे. त्या ठिकाणी अजून एक किल्ला आहे, तो म्हणजे कोर्लईचा किल्ला आणि तो 23 किलोमीटर दूर या अलिबागपासून आहे. तो किल्लासुद्धा तुम्ही पाहू शकता अलिबागला गेल्यानंतर. मग अलिबागमध्ये आपण हे 2-3 किल्ले पाहिले तर मग काही अंतरावर पुन्हा एक मुरुडचा जंजिरा किल्ला आहे आणि तो 54 किलोमीटर अंतरावर आहे अलिबागपासून. पण त्यासाठी तुम्हाला राजापुरी गावामधून जावं लागेल, राजापुरी गावापर्यंत जावं लागेल. तिथून मात्र बोटीनं तुम्हाला जंजिरा किल्ला पाहता येईल आणि तो किल्लासुद्धा समुद्राच्या एकदम पाण्याच्या आतमध्ये असल्यामुळं ते दृश्यसुद्धा खूप बघण्यासारखं आहे. आणि आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला फिरण्यासाठी घेऊन गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सगळ्या काही गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या बघता येतात. इथं काही जास्त गर्दी नसते, काही नसते. जर तुम्ही सुट्ट्यांच्या दिवसामध्ये गेलात तर मग मात्र गर्दी असू शकते, पण इतर ठिकाणांपेक्षा पाहिजे तेवढी गर्दी या ठिकाणी नसते. एकदम सुरळीत सगळं काही वातावरण आणि सगळ्या काही गोष्टीचा आनंद तुम्हाला या ठिकाणी घेता येतो. म्हणूनच सहकुटुंब, सहपरिवार अनेक लोक या अलिबागची निवड करत असतात आणि अलिबागमध्ये जाऊन एन्जॉयसुद्धा मोठ्या प्रमाणात करतात. मग अलिबागपासून काही अंतरावर बिर्ला मंदिरसुद्धा आहे 22 किलोमीटर अंतरावर आणि त्यानंतर कनकेश्वर मंदिरसुद्धा आहे, ते 15 किलोमीटरवर आहे. अशा पद्धतीनं तुम्ही संपूर्ण आनंद अलिबागमध्ये जाऊन घेऊ शकता. अलिबाग हे खरंच खूप पाहण्यासारखं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जर आपण फॅमिलीसोबत, कुटुंबासोबत गेलो तर आपला फुल ऑन एन्जॉय होऊ शकतो, तेही अगदी कमीत कमी खर्चामध्ये. एकंदरीत या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.